असं म्हणतात, की पूर्ण जगामध्ये रोमचं साम्राज्य हे खूप मोठं मानलं जातं. म्हणजे रोम एम्पायर इज द ग्रेटेस्ट एम्पायर इन द वर्ल्ड. पण ॲक्चुअली रोम इतकंच किंवा रोम नंतर द ग्रेटेस्ट एम्पायर इन हिंदुस्तान कुठलं तर विजयनगरचं साम्राज्य. अतिशय भव्य, दिव्य आणि खूप सुंदर असं साम्राज्य होतं. तर ते मार्केट प्लेस आहे, ते त्याची भव्यता अजूनही आपल्याला तिथे ते 2 स्टोरेज मार्केट प्लेस आहे. आणि हम्म. तिथे असं म्हणलं की ओपन मार्केटमध्ये त्यावेळेस पर्ल, डायमंड, सोनं, नाणं सगळं असं विकलं जायचं आणि त्याचं बापरे. मेजरमेंट काय होतं, ग्लास होते. क्लास. आपल्याकडे आता ग्लास, तोळा हा. किंवा आपण अगदी ग्रॅम ह्याच्यावर घेतो हे सगळं. हम्म. त्यावेळेस ते ग्लासनी विकलं जायचं. की श्रीकृष्ण जेव्हा द्वारकेला आले मथुरेवरून, त्यावेळेस द्वारका समुद्राच्या पाण्यामध्ये बुडाली. हम्म. त्यावेळेस जे उरलेले म्हणतात जे आहेत ते यादव सगळे महाराष्ट्राकडे आले. ओके ओके. आणि तिथे त्यांनी आपलं हे सगळे सोमवंशीय, हम्म. श्रीकृष्णाचे वंशज म्हणजे सगळे सोमवंशीय. आणि त्यांचा हा सुबानुबाहूचा मूळ पुरुष दृढ प्रहर म्हणून हा राजा होता. मूळ पुरुष यादवकालीनचा. आणि तो पहिल्यांदा आला नाशिक येथील सिन्नर येथे. महाराष्ट्र हे नाव कसं पडलं? महाराष्ट्राला ऋग्वेदामध्ये राष्ट्र या नावाने संबोधले जायचं. आणि महाराष्ट्र या शब्दाचा अर्थ महारट्ट. महारट्ट म्हणजे काय? मोठे राष्ट्र म्हणून ओके. महाराष्ट्र. आपण असं म्हणलं तरी चालेल की हिंदवी स्वराज्याचे समय एक अवतारी पुरुषच आहेत ते. खरंच अवतारी पुरुष आहे. म्हणजे जे ज्या कुळातून जन्माला आलेले दोन्ही, ती सामान्य कुळं नव्हती. बरोबर आहे. रामायणातील एक अति प्रभू रामचंद्राचं कुळ, महाभारतातील श्रीकृष्णांचं कुळ आणि अशी बरोबर. थोर लढाईवे कुळातून हे शिवाजी महाराजांचं अस्तित्व आहे. हो ना. त्यामुळे ग्रेटच, थोर ग्रेट आहे म्हणतात त्याला. ते तर आहेच. म्हणजे महाराजांना ऍक्च्युली कसं झालं माहिती का, खूप सवंगडी चांगले मिळाले, विश्वासू. आणि त्या लोकांनी सुद्धा महाराजांना सहकार्य खूप केलं. म्हणजे महाराज आहेच आहेत, ग्रेट आहेच आहेत, पण त्यांच्या आजूबाजूला असणारे सवंगडी तेवढेच थोर आहेत. बाजीप्रभू देशपांडेंनी पावनखिंड लढवली. ती पावनखिंड जर आत्ता जाऊन बघितलं तर एवढी छोटीशी अरुंद अशी वाट आहे. आणि त्या वाटेमध्ये एवढ्या सगळ्या सैनिकांना अडवून महाराजांना सुखरूप विशालगडावर पोहोचणं, त्याच्या पाठीमागे सुद्धा कहाणी येते. म्हणजे एक ग्रेट म्हणजे लोक थोर. तोपर्यंत स्वतःच्या अंगावर सगळे तलवारीचे वार घेऊन सगळं रक्त सांडतंय, सगळं रक्त बंबाळ झाले सगळीकडून, श्वास इथपर्यंत आलेला आहे. पण जोपर्यंत आपले महाराज गडावर पोहोचत नाहीये, तोपर्यंत आपण आपला प्राण सोडायचं नाही. हे आत्ताच्या काळात कोण करते सांग ना? वेलकम टू द चॅटबी पॉडकास्ट. आज आपल्यासोबत प्रियदर्शनी भोसले मॅडम आहेत. अँड त्यांचा इतिहासबद्दलचा खूप जास्ती वाचन आहे, शिवाजी महाराजांबद्दल स्पेसिफिकली आणि त्यांच्या आधीच्या वंश काळाबद्दल आणि मराठा साम्राज्याबद्दल. सो आज आपण त्याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. हे मल्टिपल एपिसोडची सिरीज असणार आहे. सो आज आपण त्यांच्या आधीच्या काळाचं म्हणजे भारताची कशी परिस्थिती होती, मुघलांच्या आधीची कशी परिस्थिती होती, सो ते आपण आजच्या एपिसोडमध्ये चर्चा करणार आहोत. सो वेलकम टू द चॅटबी पॉडकास्ट. थँक्यू प्रद्युम्न. कसं वाटतंय तुम्हाला म्हणजे आज? छान. आज मला इतिहासाबद्दल बोलायची तू संधी देतोयस. खूप आनंद होतोय. येस. थँक्यू. सो आपण आधीच्या पासून सुरुवात करू. 12व्या शतकात कशी होती परिस्थिती, भारतामध्ये राजकीय परिस्थिती कशी होती? ऍक्च्युली सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण हिंदू संस्कृती अशी समजला ते पौराणिक, प्राचीन, मध्ययुगीन आणि अर्वाचीन अशा काळामध्ये विभागली गेलेली आहे. तर आज आपण स्टार्ट करतोय 11व्या शतकातील महाराष्ट्राची संस्कृती. म्हणजे महाराष्ट्र हे नाव कसं पडलं? महाराष्ट्राला ऋग्वेदामध्ये राष्ट्र या नावाने संबोधले जायचं. आणि महाराष्ट्र या शब्दाचा अर्थ महारट्ट. महारट्ट म्हणजे काय? मोठे राष्ट्र म्हणून महाराष्ट्र. आणि महाराष्ट्रात राहणारे सर्व लोक ही मराठी होती. म्हणजे म्हणून त्यांना मराठा असं समजलं जायचं. आज आपण बोलणार आहोत मध्ययुगीन म्हणजे यादवकालीन साम्राज्य. जे एक यादवकालीन साम्राज्याची आय थिंक सुरुवात झाली ती 1320 ते 1347 दरम्यान. हे 989 ते 1293 मध्ये यादवकालीन साम्राज्य सुरू झालं. तर
यादवकालीन साम्राज्य सुरू झालं. देवगिरीचा राजा म्हणून ते आता ओळखलं जातं. तर हं, हे यादवकालीन साम्राज्य कसं म्हणजे मध्ययुगीन पहिल्यांदी तुला सांगते की यादवांच्या आधी कुठले साम्राज्य होती. महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक हं, समजलं तर मौर्य साम्राज्य, सातवाहन साम्राज्य, राष्ट्रकूट साम्राज्य, शिलाहार साम्राज्य, देन अजून एक त्याचं नाव सांगता येईल की कंदम, होळसार, अहिर हं. ही सगळी महाराष्ट्रामध्ये आधी होऊन गेलेली साम्राज्य. नंतर आलं ओके. चालुक्याचं छोटे-छोटे साम्राज्य. साम्राज्य होते. छोटे-छोटे म्हणजे हे सगळे आपल्याला बोलायचे आज 12व्या शतकातील यादवकालीन साम्राज्याबद्दल. त्यामुळे हं, हं. बाकीच्या साम्राज्याविषयी मी जास्त माहिती देत नाही. फक्त त्यांची नावं सांगते. तर ओके. चालुक्याच्या साम्राज्यानंतर देवगिरी राजा म्हणजे यादवांचं साम्राज्य सुरू. ते कसं सुरू झालं? तर असं म्हणतात की चालुक्याचा तो काय म्हणतात अकार्यक्षमतेमुळे सुबानुबाहू हा यादवकालीन राजा होता. त्याच्या हातामध्ये साम्राज्य गेलं सुबानुभाऊ आणि तो खूप पराक्रमी होता सुबानुभाऊ आणि त्यांनी आपल्या मुलांना घेऊन नंतरनं हे देवगिरीचं साम्राज्य विस्तारित केलं. तर असं म्हटलं जातं की यादवकालीन साम्राज्य श्रीकृष्णांचं वंशज आहे. त्याला ओके. सेऊण वंशज असंही म्हटलं जातं. ओके. अशी आख्यायिका म्हणतात की श्रीकृष्ण जेव्हा द्वारकेला आले मथुरेवरून, त्यावेळेस द्वारका समुद्राच्या पाण्यामध्ये बुडाली. हं. त्यावेळेस जे उरलेले म्हणतात जे आहेत ते यादव सगळे महाराष्ट्राकडे आले ओके, ओके. आणि हां. आणि तिथे त्यांनी आपलं हे सगळे सोमवंशीय, हं, हं. श्रीकृष्णाचे वंशज म्हणजे सगळे सोमवंशीय आणि त्यांचा हा सुबानुबाहूचा मूळ पुरुष दृढ प्रहर म्हणून हा राजा होता. मूळ पुरुष हां, हं. यादवकालीनचा आणि तो पहिल्यांदा आला नाशिक येथील सिन्नर येथे आणि ओके, तिथे ओके. त्यांनी आपली राजधानी स्थापन केली. आणि नंतरनं ती राजधानी झाली नंतरनं देवगिरी म्हणजे आत्ताचं दौलताबाद किंवा देवगिरीच म्हणतात. देवगिरी इथे त्यांनी हे केली. तर हं, हं. ॲक्चुअली काय आहे त्या सुबानुभाऊच्या ही मुलं म्हणजे दृढप्रह मूळ पुरुष त्याचा वंशज आणि नंतर आला भिल्लमदेव. हा खूप पराक्रमी होता भिल्लमदेव. त्यांनी ओके. देवगिरीचं साम्राज्य वाढवलं तिथे हं, हं. भिल्लमदेवनी आणि त्या साम्राज्यामध्ये त्यांनी आपलं काय म्हणतात 12व्या शतकातील महाराष्ट्राची संस्कृती हं, हं. ती हं, आपल्याला हं. तेव्हा बघायला मिळते सगळे. हा ओके. भिल्लमदेवानी राजकीय परिस्थिती कशी होती त्यावेळेस म्हणजे अ, सगळीकडे आपल्याकडे मोस्टली हिंदू लोक होते. समाधान होतं. सगळे वर्णव्यवस्था कशी होती? तर वर्णव्यवस्था ही तिथे बिनधास्त म्हणतात ना, स्पृश्य, अस्पृश्य या हां, गोष्टी हां. 12व्या शतकात खूप होत्या. हं, दलित हं. लोकांना म्हणजे उच्चवर्गीय लोकांना जास्त मान दिला जायचा. त्यांच्या हं, हं. गोष्टी हे महत्त्व दिलं जायचं. त्यांना फर्स्ट हं, हं. प्राधान्य दिलं जायचं त्या ह्याच्यामध्ये. आणि मग नंतरनं अर्थव्यवस्था सुद्धा कशावर अवलंबून होती? तर शेती. शेती हा महाराष्ट्रामध्ये 12व्या शतकामध्ये मुख्य अर्थव्यवस्थेचा कणा होता. ओके. म्हणजे शेतीपासून जे उत्पन्न मिळायचं, ते सगळं त्या तिथल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये त्याचं काय म्हणतात बाजारपेठेमध्ये दिलं जायचं. त्यातून हं, तो हं. शेतसारा गोळा केला जायचा आणि तो शेतसारा गावचा पाटील, प्रमुख कोण होता? तर पाटील गावचा. मग ओके. त्याच्याकडे देऊन ते सगळं तो शेतसारा नंतरनं लोकांमध्ये करून सरकारमध्ये भरत असे. हं, हं. तर याच वेळेस 12 बलुतेदार पद्धत आली. आता तुला 12 बलुतेदार माहिती आहे का? 12 हं. बलुतेदार म्हणजे काय? हां. तर 12 बलुतेदार म्हणजे बलूत म्हणजे काय? ते 12 पूर्वी लोकांना उत्पन्नाचं साधन म्हणजे काय? तुम्ही जे कमवाल हं, हं. त्याच्यावर पैसा म्हणजे आपल्याकडे आता कसं तू बाजारात गेला, तुला काही घ्यायचंय, तर हं, तुझ्याकडे हं. माध्यम पैसा आहे. म्हणजे हं. नोट आहे, बरं आहे. कॉइन्स आपण त्यावेळेस तसं काही नव्हतं. म्हणजे हं, हं. नंतरनं करन्सी त्यांनी आहे. ते करन्सी हं, हं. सांगितलं तर. म्हणजे हं, 12 हं. बलुतेदार का म्हणजे कृषी उत्पन्नातला हिस्सा हा शेतकऱ्यांना ओके, ओके. सॉरी त्या 12 बलुतेंना द्यायचा. फॉर एक्झाम्पल सोनार, सुतार, हं, हं. चांभार, माळी हे सगळे ही जाती लोकं होती. ते हं, हं. आपापल्या पिढ्यानपिढ्या आले म्हणजे कामं करायची आणि हं, हं. त्या बदल्यात त्यांना ते फॉर एक्झाम्पल आता सुतार आहे. हं, त्यांनी हं. तुझ्या घरामध्ये येऊन काहीतरी लाकूड काम केलं किंवा काही हं. घराचं फर्निचर केलं. तर त्याला त्या मोबदला काय द्यायचा? तर कृषी हिस्सा म्हणजे शेतीतलं धान्य. त्याच्या ओके. घरादाराला वर्षभरासाठी लागणारं जे धान्य आहे, हं, हं. ते त्याला तिथे दिलं जायचं. असे सगळे 12 बलुतेदार होते आणि ही 12 ओके. बलुतेदारांची पद्धत तिथे तेव्हा 12व्या शतकापासून
अंमलात आणलेली होती. तर ओके. म्हणजे ती बार्टर अर्थव्यवस्था सिस्टम म्हणता येईल. हां, बार्टर सिस्टम. येस, येस. ओके. हां. आणि आता ही 12 बलुतेदार म्हणजे हे सगळं अर्थव्यवस्था होती. तर व्यापारही चांगला होता तिथे. ठाण्याला मखमल बनवली जायची. चौलचं कापूस होतो. महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि मिरज इथे बाजारी व्यापार पेठा होत्या. तिथे सोन्या-चांदीचा व्यापार म्हणजे संपन्नता होती सगळी. त्या काळामध्ये हं, संपन्नता होती. जरी म्हणतात ना अस्पृश्य वर्णभेद होता. तरी लोक सुखासमाधानाने गोविंदाने नांदत होते. कारण हे प्रत्येकाला जाती व्यवस्थेवरती बंधन होतं आणि प्रत्येकाला ते काम वाटून दिलेलं होतं. त्यामुळे ओके. तिथे शांतता आणि समाधान होते. तर हे झालं आपण बघितलं अर्थव्यवस्था. आता ही भक्ती काय म्हणतात धार्मिक. तर या 12व्या शतकामध्ये आपले संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव, चोखामार हे सगळे संत, संत जनाबाई हे सगळे संत अस्तित्वास आले. ज्ञानेश्वर महाराजांनी भागवत धर्म स्थापन केला. भागवत धर्मात समानतेची शिकवण दिली. असं हं, म्हणतात की ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटले की प्रपंच शरीराने करावा, पण परमार्थ मनाने करावा. म्हणजे आणि सगळ्यांना समानतेची भावना ही ज्ञानेश्वर महाराजांनी दिली. नामदेव महाराज, संत नामदेव महाराज खूप मोठे होते. संत नामदेव महाराजांनी आपल्या प्रवचनातून किंवा आपल्या अभंगातून त्यांनी जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी पंजाबपर्यंत आपली कीर्ती हे केली. आजही पंजाबमध्ये गुमान इथे संत नामदेवांचं मंदिर आहे. आणि पंजाब लोक इतके म्हणजे पंजाबी लोक त्यांना मानतात ना संत नामदेव महाराजांना, ते हं. अजूनही मला वाटतं विदर्भामध्ये संत नामदेव महाराजांचं गाव आहे. तिथे ते दरवर्षी दर्शनाला येतात महाराजांच्या. हो? हो. असं वाह! आहे. तर असं हे यादवांचं साम्राज्य भरभराटीस आलेलं होतं आणि त्यांच्यातला सगळ्यात पराक्रमी कुणाच्या राज्यात यादवांचं साम्राज्य अच्युत शिखरावर पोहोचलं असं म्हणता येईल तर ते रामचंद्र यादव. ओके. त्यांनी मराठी भाषेला या काळामध्ये राजाश्रय दिला. हं, हं. स्वतःची नाणीच त्यांनी पाडली. नाणी म्हणजे ओके. पूर्वी करन्सी नव्हती. मग हं, हं. प्रत्येक राजा काय करायचं आपली स्वतःचं चिन्ह असलेली दोन्ही बाजूला नाणी त्यांनी नाणखाण्यातून त्या टंकखाण्यातून नाणी त्यांनी स्थापित केली. त्या हं, हं. नाण्यांना होन, फनम असे वेगवेगळ्या ह्यांनी म्हटलं जातं. आणि सोन्याचं, चांदीची नाणी होती ती, धातूची ओके, नाणी होती. ओके. या नाण्यांची सुरुवात म्हणजे हं, हं. म्हणतात 12व्या शतकात. आधी नाणी सगळ्यांनी हे केली होती, पाडली होती. पण जास्त करून ही नाणी 12व्या शतकामध्ये रामचंद्र राजाच्या काळामध्ये सुरू झाली. तर या ओके, रामचंद्र राजांनी आपल्या महाराष्ट्राला वैभवतेचं म्हणतात ना, एकदम अशा शिखरावर नेऊन ठेवलं होतं. आणि ओके, ही काय म्हणतात त्याला कुणक दिल्लीचा सुलतान त्या अल्लाउद्दीन खिलजीचं राज्य होतं दिल्लीवर. ओके. आणि त्यांनी तेव्हा अ, तेव्हा टेरिटरी कशी होती? म्हणजे लेट्स से की जेव्हा म्हणजे आता आपलं जे महाराष्ट्र आपण म्हणतो, हं, हं. तर तेव्हा देवगिरीचं राज्य कुठपर्यंत होतं? म्हणजे वर आता तुम्ही हां, दिल्ली म्हटलं. देवगिरीचं राज्य तुंगभद्रा नदीपासून नर्मदा नदीपासून तुंगभद्रेपर्यंत पसरलं होतं. असं म्हणतात की ओके, महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू इथपर्यंत देवगिरीचं राज्य पसरलेलं होतं. ओके. एवढं मोठं? बापरे! एवढं मोठं देवगिरीचं राज्य होतं. मग तेच त्यावेळेस त्यांनी स्वतःची सगळी काय म्हणतात ना, विस्तारायला सुरुवात केली. हे कुठेतरी दिल्लीचा सुलतान त्यावेळेस होता, हं, हं. अल्लाउद्दीन खिलजी. म्हणजे अल्लाउद्दीन हा अफगाणी होता आणि त्यांनी ओके, 1296 मध्ये देवगिरीवर हल्ला केला. ओके, ओके. आणि त्यावेळेस रामचंद्र देव त्यांचा महादेव रामचंद्र देवांचा भाऊ ते यावेळेस दुसरीकडे दक्षिणेकडे गेले होते लढाईसाठी किंवा ह्याच्यासाठी. आणि रामचंद्र देव एकटेच होते त्यावेळेस देवगिरीमध्ये. त्यामुळे ती अल्लाउद्दीन खिलजी आणि त्यांनी ती कुमक त्यात त्यांना त्या काय म्हणतात प्रतिकार करता आला नाही त्यांच्याशी. आणि त्या हं, ओके. युद्धात त्यांचा पराभव झाला. ओह! रामचंद्र ओके. देव हां. आणि मग तिथे त्या अल्लाउद्दीन खिलजीनी ते देवगिरी ताब्यात घेतली आणि असं-असं आम्हाला एवढी खंडणी वर्षाला तुम्ही दिली पाहिजे. असे रूल्स एंड रेग्युलेशन त्यांना सांगितलं आणि तो दिल्लीला निघून गेला. ओके, पण इकडे रामचंद्र देव त्यांनी ती काही दिवसांनी खंडणी बंद केली देण्याची. त्यावेळेस ओके. परत त्यांनी काफूर मलिक काफुरे म्हणून याला अ, परत देवगिरीवर पाठवले. हं, आणि हं.
त्या ह्याच्यामध्ये मलिक काफूरने परत देवगिरीवर आक्रमण केलं आणि त्यात रामचंद्र देव यांचा पराभव झाला आणि रामचंद्र देव यांचा जावई हरपाल देव यांनी त्यांना विरोध करण्याचा खूप प्रयत्न केला. कडवा विरोध म्हणतात ना, तो हम्म. केला त्यांनी. पण म्हणजे कशासाठी पण म्हणजे असं? त्यांना इस्लामी आक्रमण हिंदूंवर महाराष्ट्रावर आणून द्यायचं नव्हतं. ओके, कारण ओके. आतापर्यंत फक्त हिंदूंची सत्ता होती ना, त्यांना बरोबर, इस्लामी बरोबर. आक्रमण नको होतं. म्हणून त्या बरोबर. हरपाल देवनी खूप त्याला ओके. कडवा प्रतिकार केला. पण तो अयशस्वी झाला त्याच्यामध्ये. हम्म. तर त्यांना त्यावेळेस त्यांनी पकडून इस्लाम धर्म स्वीकारण्यास भाग पडलं. जेव्हा तो ओ. कबूल नाही झाला, हा, हा. इस्लाम धर्म मी नाही स्वीकारणार, त्यावेळेस त्यांनी त्याचे हाल इतके केले की त्याची चमडी काढली शरीराची. त्याला उकळत्या तेलात टाकलं. बापरे. त्याचं शिर कापून त्यांनी चंद्रादित्य नगर आधीचं आणि नंतरचं देवगिरी म्हणजे देवगिरी हे तिथे त्याच्या वेशीवर ते शिर हे केलं आणि बापरे. पूर्ण सत्ता तिथे त्याच्या वेळेस म्हणतात ना मोहम्मद ह्याची तुगलक याची आली महाराष्ट्रावर आणि तिथून बापरे. खरं इस्लामी सत्तेचा अंमल आपल्या महाराष्ट्रावर सुरू झाला. ओके. अशी इतिहास आहे. बापरे. आणि मग नंतर आता म्हणजे मुघल म्हणजे बेसिकली तुगलक हे मुघल नाही आहेत, राईट? नाही, हो. नाही येते. हा म्हणजे पण ते हम्म. मुघल नाहीयेत, पण त्याच दिल्लीवर त्यांचंच हे होतं. तेव्हा काय म्हणतात दिल्लीवरती त्यांचं सत्ता, राज्य होतं. सत्तेमध्ये. हो, दिल्लीमध्ये त्या सत्तेवर तेच होते. ओके. मग आता तुगलक तर बेसिकली आहेत म्हणजे महाराष्ट्रामध्ये आलेत. मग मुघलचा कधी एंट्री झाला? हां. आता मोगलांनी एंट्री कधी झाली? आता ह्याच्यानंतर बरंच हिस्ट्री. तुघलांनंतर बहामनी सत्ता ओके, ओके, महाराष्ट्रात आली. हां. ओके. तर ही बहामनी सत्तेचा असा इतिहास आहे बरं का. म्हणजे हम्म. तुघलान जेव्हा हा मोहम्मद तुघलक दिल्लीच्या सत्तेवर होता, हम्म. गादीवरती, त्यावेळेस गंगू हसन सॉरी गंगू ब्राह्मण हा ज्योतिषी त्याच्या दरबारात होता. ओके, ओके. हां. आणि तो गंगू ब्राह्मण चांगला म्हणजे त्याच्या मर्जीतला माणूस होता. आणि त्याच गंगू ब्राह्मणमध्ये हसन, त्याचं पूर्वीचं नाव जाफर खान असे, तो अफगाणी आहे. हां. हम्म. तो गंगू ब्राह्मणाच्या हाताखाली होता. एकदा काय झालं, गंगू ब्राह्मणाने त्याला शेतामध्ये नांगरायला सांगितलं त्याच्यात. तर ते नांगरताना त्याला मोठा सोन्याचा हंडा तिथे सापडला. त्यात बऱ्याचशा मोहरा, चांदी असं खूप संपत्ती होती. त्यांनी ती ऑनेस्टली सगळी ह्याच्याकडे आणून दिली, गंगू ब्राह्मणाकडे. हम्म. हां. तर त्या गंगू ब्राह्मणाने खुश होऊन त्याला मोहम्मद तुघलकच्या दरबारी सांगितलं, की त्याला त्याचं म्हणतात ना, शिफारस केली ओके, त्याच्याकडे. ओके. ही इज अ बरं, व्हेरी ऑनेस्ट मॅन असं. बरं. आणि त्यांनी सुद्धा मोहम्मद तुघलकनी खुश होऊन त्यांनी त्याला हिंदुस्थानामध्ये पाठवलं. म्हणजेच मोहम्मद तुघलकच्या मृत्यूनंतर जे आपण म्हणतो ना, बहामनी हम्म. सत्ता कशी स्थापन झाली. तर हा हसन हम्म. तो देवगिरीकडे आला म्हणजे हिंदुस्थानामध्ये आला आणि तोपर्यंत देवगिरी इस्लामच्या ताब्यात गेली होती. बरोबर. देवगिरीचं यादवांचं साम्राज्य पूर्ण संपलं होतं हम्म. आणि ते इस्लामांच्या ताब्यात महाराष्ट्राला म्हणजे केला होता. आणि त्यावेळेस हा हसन इकडे हिंदुस्थानात आला. तर हे बहामनी नाव कसं पडलं? तर त्यांनी येताना आपल्या हे ते गंगू ब्राह्मण त्यांनाही घेऊन आला तो. तो गुरुच म्हणजे त्याचा तो अन्नदाता म्हटलं तरी चालेल. त्यांना घेऊन आला आणि त्या आपल्या अन्नदात्याच्या नावाला म्हणतात ना, कृतज्ञ होण्यासाठी ओके. गंगू ब्राह्मणचं त्यांनी बहामन सत्ताला केलं. हसन बहामन सत्ता असं. आणि म्हणून ओ. ती बहामनी सत्ता असं म्हटली ओके, जाते. ओके. हं. पण मग बहामनी सत्ता हे मग इस्लामिकच झालं का? म्हणजे हो, हो, सत्ताच हो. म्हणजे? बहामनी सत्ता ही इस्लामिक कारण सगळे मोहम्मद तुघलक, नंतर हसन आणि हसननी नंतर खूप म्हणतात ना, सगळे एक-एक आपली सत्ता हळू वाढवत नेली. खानदेशमधले काय म्हणतात तुम्ही ती सल्तनत तिथे गेली. परत त्यांनी कर्नाटकामध्ये वाढली, दक्षिणेकडे वाढवली. हम्म. म्हणजे त्यांनी आपली सत्ता खूप पर्यंत महाराष्ट्रात येऊन वाढवली. तो पराक्रमी होता. हम्म. हं. ओके. आपण आता बहामनी साम्राज्याचा तुम्ही म्हणजे विषय काढला आणि आपण देवगिरी साम्राज्याचा आधी बोललो. तर देवगिरीमध्ये तुम्ही सांगितलं की एक्सपोर्ट वगैरे व्यवस्थित व्हायचं. तिकडचे मर्चंट्स होते, तिकडचे सगळे कारोबारी होते, वेल्दी होते म्हणजे
म्हणजे इन जनरल पब्लिक संपन्नता खूप होती. हो, हो. संपन्न होती. येस. हं. तर मग बहामनी साम्राज्य तेव्हा झालं, तेव्हा असं काही चेंजेस झाले का त्याच्यामध्ये? हं. हां, देवगिरींकडे काय झालं, मोहम्मद तुघलकनी ताब्यात घेतलं ते त्याच्यानंतरनं. मग हळू-हळू इस्लामी सत्तेचा आपल्याकडे काय म्हणतात अंमल दिसायला लागला. मग इस्लामी सत्तेनंतर बहामनी सत्ता आली. मग या सगळ्यामध्ये मुस्लिम लोकांनी काय म्हणतात सल्तनत त्या आपल्या ह्याच्यावर तरी काय दैनंदिन जीवन एवढं काय म्हणतात ते विस्कळीत नाही झालं, पण या सत्तेचा अंमल थोडाफार दिसू लागला. ओके, ओके. आणि तुम्ही आपण विजयनगरचं आधी बोललोच, म्हणजे थोडे हो. विषय निघाले. ह्या टाईमला बहामनी साम्राज्याच्या वेळेस विजयनगरची काय परिस्थिती होती आणि त्याच्याबद्दल तुम्ही बोलू शकता? हां. ॲक्चुअली आपल्याकडे असं म्हटलं जाईल, की विजयनगरचं भारताच्या इतिहासामध्ये 3 मोठी साम्राज्य येऊन गेली, की चंद्रगुप्त मौर्याचं साम्राज्य, मुघल साम्राज्य आणि विजयनगरचं साम्राज्य. असं म्हणतात, की पूर्ण जगामध्ये रोमचं साम्राज्य हे खूप मोठं मानलं जातं. म्हणजे रोम एम्पायर इस द ग्रेटेस्ट एम्पायर इन द वर्ल्ड. पण ॲक्चुअली रोम इतकंच किंवा रोम नंतर द ग्रेटेस्ट एम्पायर इन हिंदुस्तान कुठलं तर विजयनगरचं साम्राज्य. अतिशय भव्य, दिव्य आणि खूप सुंदर असं साम्राज्य होतं. संपन्नता होती तिथे. म्हणजे त्याची भव्यता फॉरेनर्स जेव्हा व्हिजिट करत होते, बरेचसे आता पोर्तुगल ट्रॅव्हलर्स आले, पर्शियन ट्रॅव्हलर्स आले आणि युरोपियन ट्रॅव्हलर्स आले. या लोकांनी विजयनगरच्या भव्यतेचं वर्णन केलेलं खूपच काय म्हणतात त्याला, अति भव्य, दिव्य असं म्हटलं तरी चालेल. तर पोर्तुगीज असं म्हटलं जातं, की पोर्तुगीज ट्रॅव्हलर होता नोईज. हं, हं. तो म्हणतो, की विजयनगरा वॉज नोन फॉर डायमंड एक्सपोर्ट. डायमंड माइन्स ऑफ विजयनगर वेअर द रिचेस्ट माइन ऑफ द वर्ल्ड. वॉव! हे लुईस हा जो पोर्तुगीज ट्रॅव्हलर होता हं, हं. त्याच्यामधले. इव्हन अब्दुल रजाक हा पुसा पर्शियन ट्रॅव्हलर. त्यांनी सुद्धा तो कृष्णदेव राजाच्या काळामध्ये त्यांनी विजयनगर साम्राज्याला भेट दिली आणि हं, तो हं. बराच काळ त्यांच्याबरोबर राहिला. आणि ओके. कृष्णदेव राजा हा फॉरेनर्स लोकांशी खूप व्यवस्थित अगदी त्याचे रिलेशन खूप चांगले असायचे. ओके, खूप ओके. सगळं हो, खूप चांगलं त्यांच्याशी तो हे करायचा. तो त्यांना बरेचसे कन्सेशन द्यायचा सवलती म्हणजे बऱ्याचशा गोष्टींमध्ये सवलती द्यायचा. त्यामुळं फॉरेन त्यालाही एक्सपोर्ट ज्या बाहेरून इम्पोर्ट गोष्टी व्हायच्या त्याही राजाला हे केल्या जायच्या आणि अशा प्रकारे विजयनगरच्या साम्राज्याची भव्यता, दिव्यता पाहून हे फॉरेनर काय म्हणतात दिपले होते आणि त्यांनी त्याचं खूप छान वर्णन केलेलं आहे. म्हणजे त्यांचं ते मार्केट प्लेस बघितलं तर ते इतकं मोठंच्या मोठं मार्केट प्लेस आहे. तर ते मार्केट प्लेस आहे ते त्याची भव्यता अजूनही आपल्याला तिथे ते 2 स्टोरेज मार्केट प्लेस आहे. हं, आणि हं. तिथे असं म्हटलं, की ओपन मार्केटमध्ये त्यावेळेस पर्ल, डायमंड, सोनं, नाणं सगळं असं विकलं जायचं आणि त्याचं बापरे! मेजरमेंट काय होतं ग्लास होते. क्लास. आपल्याकडे आता ग्लास, तोळा हां. किंवा आपण अगदी ग्रॅम ह्याच्यावर घेतो हे सगळं. हं, हं. त्यावेळेस ते ग्लासनी विकलं जायचं. म्हणजे ग्लासमध्ये लोकांमध्ये भरून? पेल्यांचे हो. बापरे! असं बापरे! एक मागतं, एक चिप असं ना तसं हां, हां. त्यावेळेस ते पर्ल्स आणि डायमंड दिले जायचे. एवढी त्याची भव्यता बापरे! होती. बापरे! म्हणजे ओपन मार्केटमध्ये विकणं म्हणजे की ओपन मार्केट. 2 हो. ह्याच्यामधनं कळतात, की म्हणजे एकतर म्हणजे भव्यता किती म्हणजे सुख समाधान म्हणजे किती म्हणजे हो. गोल्ड म्हणजे बरोबर. आपण जे म्हणतो क्वांटिटी म्हणतो आपण. ते केवढं म्हणजे क्वांटिटी ओपन मार्केटमध्ये केवढं. विकतायत ते. आणि हो, सेकंड हो, थिंग हो. म्हणजे सिक्युरिटी केवढी. सिक्युरिटी कारण केवढी. बरोबर कारण आहे. की म्हणजे आपण आता विकायला घेतलं, तर हं, हं. मग ते स्कॅर्सिटी असल्यामुळे ते सिक्युरिटी पण तेवढी प्रोव्हाईड करावी लागते ना आपल्याला. म्हणजे की खरंय, एवढं खरंय. भव्यता, एवढं हे, की सगळ्यांकडे एवढं हं. आहे, की सिक्युरिटी बरं. म्हणजे हां. तेवढं प्रोव्हाईड पण करतायत. म्हणजे एवढी म्हणजे संपन्नता आहे तिथे, असं आहे. हो. आणि बरोबर. असं आहे की विजयनगरच्या साम्राज्यामध्ये जो हा कृष्णदेव राजा होता, त्यावेळेस तर अर्थव्यवस्था त्यांची मेन अर्थव्यवस्था शेती एक होती हं, हं. आणि त्या शेतीमधून मिळणारं उत्पन्न, त्याचबरोबर व्यापार, बाहेरून लोकही व्यापाराला येते. म्हणजे पोर्तुगीज लोकांनी इकडे गोवा वगैरे त्याच हे सुरू केलं ना, मसाल्याचे पदार्थ वगैरे. ते व्यापारानिमित्त म्हणजे या गोष्टी आपल्या एक्सपोर्ट होत होत्या बाहेर. म्हणजे ओके. ते पण आपली अर्थव्यवस्था तिथे विजयनगरच्या साम्राज्यामध्ये बरीच होती.
त्या काळात विजयनगर हे खूप साम्राज्यशाली संपन्न असं होतं. सगळी ग्रोथ ऍग्रिकल्चर म्हणजे शेती हा मुख्य त्यांचा होता. इंडस्ट्रीज, व्यापार ह्याच्यावरही अर्थव्यवस्था चालत होती. तर अजून एक फॉरेन ट्रॅव्हलर आहे डॉमिंगो पेस. तो काय म्हणतो, एव्हरीथिंग वॉज अवेलेबल इन द मार्केट ऑफ विजयनगरा फ्रॉम प्रेशियस स्टोन टू थिंग ऑफ बेसिक नेसेसिटी. म्हणजे विजयनगरची जर बाजारपेठ अजूनही हम्पीमध्ये त्याची भग्न अवस्थेमध्ये आपल्याला अवशेष पाहायला मिळतात. पण त्यावेळेस तो म्हणतो एव्हरीथिंग इज अवेलेबल. तुम्हाला बाहेर जायची म्हणजे काहीही गरज नव्हती. सगळ्यात सामान्य लोकांना प्रत्येक गोष्ट तिथं तुम्हाला अवेलेबल होती. एवढं ते साम्राज्य संपन्न होतं. आणि हे सगळं कृष्णदेव राजाच्या काळामध्ये. अजून असं म्हटलं जातं की कृष्णदेव राजा त्याचं वर्णन केलं जातं. तो उंचीनी कमी होता, त्याचा रंग गोरा होता, थोडासा मीडियम ह्याचा होता, थोडासा चेहऱ्यावर त्याच्या देवीचे व्रण होते. त्या ओके. राजाचं वर्णन केलंय ते. आणि तो थोडासा असा लुक वाईज म्हणतात असं वाटत होतं. पण तो स्वभावाने अतिशय चांगला होता आणि त्यांनी खूप त्याच्या दरबारामध्ये म्हणजे ब्राह्मण लोकांना त्यांनी खूप मानाचं स्थान दिलं. ओके. सती प्रथा त्या काळात होती. बायकांना महत्त्व होतं. बायकांना महत्त्व इन द सेन्स असं म्हण की बायकांचा रिस्पेक्ट केला जायचा. वुमन एम्पॉवरमेंट होती त्या काळात विजयनगरच्या साम्राज्याकडे. वॉव! बायकांना पुरुषांच्या बरोबरीने हे केलं जायचं. हे मागेही आता आपण बोललेलो आहोतच की प्रत्येक विजयनगरच्या साम्राज्यामध्ये बायकांचा सहभाग किती महत्त्वाचा होता. आर्मीपासून ते दरबारामध्ये तुम्ही जे अकाउंट सगळं लिहिता, त्याच्यामध्येही बायकांना महत्त्वाचं स्थान दिलं जायचं. आणि हे सगळं त्या अ, अगदी काय म्हणतात त्याला विश्वासाने चांगल्या प्रकारे काम करत होत्या. या वॉव! असे विजयनगरचं साम्राज्य भव्यतेचं, दिव्यतेचं, संपन्नतेचं त्या काळातलं आपल्यासाठी काय म्हणतात कौतुकास्पद आणि अभिमानास्पद गोष्ट आहे, की अशा प्रकारचं साम्राज्य आपल्या देशात, आपल्या हिंदुस्थानात तेही अगदी जवळ आणि ते अजूनही मेंटेन काय म्हणतात ते सगळं पडलंय त्या तालिकोटच्या युद्धानंतरनं त्याचा सगळा ऱ्हास झाला. हं, हं. विजयनगर साम्राज्याचा. हं, हं. आणि ते आता बघण्यावर पण अजूनही आपले आर्किओलॉजिस्ट आहेत, इंडियन आर्किओलॉजिस्टनी त्यांनी त्या वर्ल्ड हेरिटेज ऑफ युनेस्को म्हणून त्यांनी ते अजूनही मेंटेन करतायत. आणि त्याला त्याची दिव्यता अजूनही आपल्याला निदर्शनात येते. खूप छान प्रकारे त्यांनी साम्राज्य मेंटेन केलेलं आहे. वॉव! वॉव! हं. येस. तुम्ही तालिकोटचं म्हणजे युद्ध मेन्शन केलं. हो. तर हं. त्याच्याबद्दल तुम्ही सांगू शकाल? हो, हो. कृष्णदेव राजानंतर रामदेव राजा सत्तेवर आला आणि तोपर्यंत इकडे बहामनी सत्ता सुद्धा जाऊन दख्खन सल्तानमध्ये कोण येतं? हं, हं. तर दख्खन सल्तानी येते निजामशाही, अहमदनगरची निजामशाही, ओके, विजापूरची आदिलशाही, ओके, गोवळकोंड्याची कुतुबशाही, ओके, परत बिदरची कासिद वासिद हा तिथं सल्तनत होता ओके, आणि बेररमध्ये कुतुब उल्ला इमाद हा होता हिमाचली. अशा या 5 सत्ता दख्खनमध्ये. ओके. तर हे बहामनीमधनं तुटल्या का? म्हणजे कसं हां, झालं? हां. नाही बहामनी नंतर या सत्ता या अस्तित्वात आल्या. ओके, ओके. तोपर्यंत आणि हां, तो हां. हसनचा मृत्यू झाला. हं, हं. तो ज्यांनी बहामनी सत्तेचा संस्थापक होता. हं, हं. तो गेल्यानंतर त्यांनी बरंच आपलं साम्राज्य वाढवलं हिंदुस्थानामध्ये. हं, हं. त्याचा मृत्यू झाल्यानंतरनं या सत्ता सत्तेवर आल्या. ओके. अहमदनगरची निजामशाही, परत विजापूरची आदिलशाही, कुतुबशाही, हं, हं. बिदर आणि बरेद अशा या सत्ता अस्तित्वात आल्या. ओके. आणि मग तेव्हा मुघलचा स्टेटस काय होता? म्हणजे दिल्लीमध्ये कोण होतं त्यावेळेस? त्यावेळेस दिल्लीमध्ये अकबर जहांगीर होता. जहांगीर नंतरनं औरंगजेब सत्तेत आला ना. त्यावेळेस जहांगीर चा औरंगजेब काहीतरी 1660च्या काळात ह्याच्यामध्ये सत्तेत आला दिल्लीमध्ये. हं, त्यावेळेस हं. जहांगीर होता बहुतेक दिल्लीमध्ये. ओके. मग ऑफ कोर्स तुम्ही तालिकोटचं बोलत होता. सो हां. तर ही तालिकोटचं युद्ध हे विजयनगरच्या साम्राज्याचा फार मोठा पराभव मानला जातो. ओके. कारण विजयनगर साम्राज्याचा ऱ्हास या युद्धानंतरच झाला. म्हणजे या ज्या सत्ता सगळ्या एकत्र येऊन त्यांनी त्या विजयनगरच्या राज्याशी लढल्या. आणि पहिल्या ह्याच्यामध्ये म्हणजे हे त्यांचं काय म्हणतात त्याला अप एंड डाउन चालूच होतं. हं, हं. त्यांच्यामध्ये ते साम्राज्यावर विजयनगरच्या साम्राज्यावर आक्रमण करायचे. हं, हं. आणि परत
एकदा त्यांना विजय मिळायचा, एकदा अशा ह्याच्यामध्ये शेवटी तालिकोटच्या युद्धामध्ये त्यांनी विजयनगरचं साम्राज्य सगळं संपवलं ओके. आणि मोठं युद्ध झालं. त्यात ऱ्हास झाला विजयनगर साम्राज्याचा. हं. ओके. मग त्याच्यानंतर मग विजयनगरचं मग अस्तित्वच गेलं कसं झालं मग ते? हां, अस्तित्व म्हणजे तो संपलाच म्हटलं तर कारण का इस्लामिक सत्ता तिथं कारण आता जर बघितलं आपण तिथल्या एकाही मंदिरात तुला देव नाही आढळणार विजयनगरच्या साम्राज्यामध्ये. मूर्तीच नाहीये तिथे. ओके. कारण तिथे जे विठ्ठलाचं मंदिर आहे, हं, हं. विजयनगरच्या साम्राज्यात, त्या विठ्ठलाच्या इतकं सुंदर बांधलेलं मंदिर आहे, कारण त्या काळात कृष्णदेव राजांनी का मंदिर बांधलं ते? तर आपल्या राज्यातील लोकांना पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला जाता येऊ नये, त्यांच्या दर्शनाची सोय व्हावी, म्हणून आपल्या राज्यामध्ये तसंच त्यांनी मंदिर बांधण्याचा प्रयत्न केला. वॉव! पण जेव्हा इस्लामिक आक्रमणं व्हायला लागली, त्यावेळेस त्यांनी त्या मंदिरातली मूर्ती काढून ती गपचूपरित्या असं म्हणतात, की पंढरपूरमध्ये हलवली ती मूर्ती. ओके, ओके. त्यामुळे ते मंदिराविना काय म्हणतात, देवाविना मंदिरं अशी तिथली सगळी हे आहेत, मंदिरं वॉव! आहेत. वॉव! कारण की आपण म्हणजे जसं तुम्ही म्हटलं किष्किंधा तिकडे होता. म्हणजे हनुमानाचं पण हो, हो. अस्तित्व तिथे हनुमान होतं. हनुमानचा अंजनी पर्वत असं म्हणतात, की अंजनी पर्वतावर हनुमानाचा जन्म झाला. तर तो येस. तिथंच आहे. हनुमानाचा त्याच्याविषयी बऱ्याच ठिकाणी ऐकायला मिळते, की हनुमानाचा जन्म इथे नाही झाला. पण बरेचसे तिथं हनुमानाचं जन्मस्थान मानलं जातं. हम्पीवरती तिथं डोंगर आहे 4-5 किलोमीटर अंजनी पर्वत. तिथे हनुमानाचा जन्म. इव्हन सुग्रीव, वाली यांच्यात झालेली लढाई. तिथं हं, हं. भौगोलिक तू बघितलं कन्स्ट्रक्शन तर मोठमोठे दगड ते असे सगळे ते खरंच आपण त्या काळात ना गेलं की आपल्याला जाणवतं आपण रामायणकालीन युगात गेलेलो आहोत. असे मोठमोठे ते दगड एकावर एक रचलेले. जसे दगड एकमेकावर असते की एवढे मोठे-मोठे बलाढ्य असे सगळे डोंगर ते तिथे एकमेकावर आणून कुणीतरी रचलेत अशा पद्धतीने तिची ठेवण आहे. हे तर ओके. शक्यच नाही कुणी रचलेत ते भौगोलिकरित्या. कारण इतके चारी बाजूला बघितलं तर त्या भव्य दिव्य ते डोंगराची भव्यता दिसते. वॉव! हं, हं. म्हणजे आणि मग नंतर इस्लामिक जेव्हा म्हणजे हे झालं म्हणजे तालिकोटचं युद्ध झालं. मग त्याच्यानंतर मग जे विजयनगरचं साम्राज्य मग त्याचं कसं चेंज झालं? म्हणजे मग टेरिटरीज कसे हां, मग तिथे दख्खन आदिलशाही, बिजापूरच्या आदिलशहाने ते ताब्यात घेतलं थोडक्यात. असं म्हटलं हं. तरी चालेल. म्हणजे इस्लामिक सत्ता तिथे एंट्री केली विजयनगरच्या ओके, साम्राज्यामध्ये. ओके, असं ओके, झालं. आणि ओके. मग ही निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही या सगळ्या त्यावेळेस दख्खन सल्तनतमध्ये या शाह्या सगळ्या अस्तित्वात आल्या. हं, हं. ऑफ कोर्स. ते तर हो. आपण म्हणजे जे शिवाजी महाराजांबद्दल ऐकलंय हो, लोकांनी म्हणजे हो. थोडंफार. हं. हं. शहाजी राजांबद्दल ऐकलंय, संभाजी राजांबद्दल ऐकलंय. त्यांना माहितीच असेल की आदिलशाह, कुतुबशाह, हो, निजामशाह हो, हे हो. दख्खनमध्ये होते. तर हो. मग ऑफ कोर्स तुम्ही त्याचा ओरिजिन सांगितला, की म्हणजे कुठून हां. आले ते. म्हणजे त्याचा बेस आहे म्हणजे कुठून आले. हां, बरोबर. बरं. मग अ, मग मराठा साम्राज्याचा किंवा मराठा जे सरदार म्हणतो आपण, हां. त्यांचा मग उगम कसा झाला? हां. आता सांगायचं ही निजामशाही त्यावेळेस सगळ्यात जास्त पॉवरफुल निजामशाही आणि आदिलशाही या 2 शाह्या होत्या. आणि या ओके, बाकीच्या होत्या पण त्या थोड्या छोट्या-छोट्या होत्या. ओके. पण ही निजामशाही खूप मोठी निजामशाह म्हटला तर मोठा आहे समजला तर. आणि त्यावेळेस निजामशहाच्या दरबारामध्ये लखुजी जाधव आणि मालोजी राजे भोसले. ओके. तर आता परत एकदा लखुजी जाधव कोण? लखुजी जाधव हे यादव वंशीय. असं हं, म्हणतात, हं. की देवगिरीच्या यादवांचा सगळा पराभव झाल्यानंतरनं तिथे मोहम्मद तुघलकनी ते देवगिरी साम्राज्य ताब्यात घेतल्यानंतर तिथले जे यादव जे कोणी होते, ते पळून कुठं गेले? विदर्भामध्ये सिंदखेड इथे. ओके, ओके. हां. तिथे ते पळून गेले आणि तिथून त्यांचे 7 8वे वंशज लखुजी जाधव. ओके, ओके. म्हणजे हां, लखुजी जाधव हे राजमाता जिजाबाई यांचे वडील. हं, हं. आणि राजमाता जिजाबाई ह्या सोमवंशीय म्हणजे लखुजी जाधव हे यदुवंशीय. ते सोमवंशीय असं म्हटलं म्हणजे चंद्रकुळील. हं, हं. आणि इकडे मालोजी राजे भोसले हे सुद्धा सिसोदिया राजस्थानमधील सिसोदिया घराणं. पण हं, हं. वेरूळमध्ये त्यांनी स्थायिक हे झाल्या वेरूळचे पाटील ते असं म्हणलं जातं. हां. ओके, ओके. त्या मालोजी राजे भोसले. हं, आणि हं. हे मालोजी राजे भोसले निजामशाहीच्या दरबारात जहागीरदार होते. सरदार होते. ओके, आणि ओके. लखुजी जाधव सुद्धा सरदार होते त्यावेळेस. आणि हे मालोजी राजे हे सूर्यवंशीय, प्रभू रामचंद्राच्या वंशातले.
हं, म्हणजे असं म्हटलं जातं शिवाजी महाराजांचा जन्म आईकडून चंद्रवंशीय, वडिलांकडून सूर्यवंशीय. म्हणजे सोमवंशी आणि सूर्य, चंद्र आणि प्रभू म्हणजे श्रीकृष्ण आणि प्रभू रामचंद्र या दोन्ही वंशजांचं हे आहे ते शिवाजी महाराजांचा असा जन्म झालाय. म्हणजे आपण म्हणतो हिंदुस्थानामध्ये हे मानवी रूपामध्ये एक काय म्हणतात ना, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक हे शिवाजी महाराज म्हणजे हे अवतारी पुरुष होते असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. वॉव! वॉव! येस. आणि ऑफ कोर्स म्हणजे तुम्ही मालोजी राजेंबद्दल बोलला. तुम्ही हं, त्याच्या म्हणजे ते निजामशहाच्या अंडरमध्ये होते. म्हणजे बेसिकली अंडरमध्येच म्हणता येईल. बरोबर. सरदार हो. तिकडे हो, हो, त्यांच्या हो. ह्याच्यामध्ये. जहागिरी होती त्यांची आणि ते सरदार म्हणजे नोकरीच काय म्हणतात त्याला, त्यांची नोकरीच करत होते. ओके, ओके. हां, अ, म्हणजे मग मग जेव्हा शहाजी राजे आले, ते पण हं, मग त्यांचं काय होतं स्टेटस हां. म्हणजे ते पण नोकरीच होते? ॲक्चुअली काय झालं, लखुजी राजे आणि मालोजी राजे भोसले हे 2 निजामशाहकडे नोकरी करत असताना दोघांचे चांगले मित्र होते ते. आणि ओके. मालोजी राजांच्या पत्नी दीपाबाई या फलटणच्या नाईक निंबाळकरांच्या हं, हं. आणि लखोजी जाधवांच्या सुद्धा पत्नी या फलटणच्या नाईक निंबाळकरच्या. मग हे सगळं दरबारात असताना जिजामाता आणि शहाजी राजांचा विवाह कसा झाला ह्याचं आपण म्हणजे हं, एंट्री हं. आपल्याला कसं, की लखोजी जाधवांचे मालोजी राजांचे मित्र. हं, तर हं. मग मालोजी राजांना वाटायचं, की म्हणजे आपण ह्या 2 मुलांचा विवाह करून द्यावा. ओके. आता ॲक्चुअली हा खूप मोठा संबंध होता. पण त्यावेळेस लखुजी जाधव हे मोठ्या अगदी जहागीरदार म्हणतात ना, त्या ह्याच्यावर होते. तेवढं स्थान हं, हं. मालोजींचं तेही होते, पण ते सरदार होते. पण ती ओके. एक काय म्हणतात, ती समानता आणण्यासाठी हं, हं. निजामशहाने स्वतः पुढाकार घेतला आणि त्यांनी लखुजी जाधवांइतकीच जहागिरी शहाजी राजांना देऊन ते 2 घराणं काय म्हणतात त्याला समान आणून तो विवाह घडवून आला. ओके, ओके. शहाजी राजे आणि जिजामाता यांचा विवाह 1600 अ, पा हां, 5 साली शहाजी राजे आणि जिजामाता यांचा विवाह झाला. ओके, ओके. आणि ऑफ कोर्स म्हणजे ते त्यांचं मग ते सरदार बेसिकली हां, ते जहागीरच होते. जहागिरी तर मग त्यांना निजामशहानी शहाजी राजांना पुणे आणि सुपे प्रांत हा ॲज अ जहागिरी म्हणून बहाल केला प्रांत इकडे. ओके, ओके. हां. हं. आणि मग त्यांच्यानंतर मग आता लेट्स म्हणजे अ, जहागीर ते बेसिकली पुण्याचे आणि ह्याचे होते. पण सुपे प्रांताचे. सुपे प्रांताचे येस. हं, हं, सो हं. भरपूर साऱ्या लोकांना माहिती नाहीये, की म्हणजे शिवाजी महाराजांच्या पहिले शहाजी राजांनी पण ट्राय केला होता हो. अ, हो, रिबेल. तर हो, त्याच्याबद्दल हो. तुम्ही सांगू शकाल का? हो, हो. तर आता आपण आले आहोत ही निजामशाही आणि आदिलशाही किंवा हे सगळ्या शाह्या कशा अस्तित्वात आल्या हं, हं. महाराष्ट्रामध्ये आणि त्यांच्या अंडर म्हणजे त्यांना त्यांच्या खाली काम करणारे जहागीरदार, सरदार हे शहाजीराजे सॉरी शहाजीराजे, चे वडील मालोजीराजे आणि लखुजीराजे. बरोबर? तर शहाजी हे सगळे गुलामगिरी त्यावेळेस म्हणजे सरदारकी, जहागीरदारी असली तरी अंडर मुस्लिम सत्ता हं. ना. बरोबर. इस्लामांचीच सेवा करत होती आणि हे सगळे जे दख्खनचे सल्तान होते, एवढे काही असे ग्रेट नव्हते म्हणजे सगळे असे हं, क्रूर आणि हं, खूपच म्हणजे त्यांच्या हे नव्हतं. तर ही जहागीर म्हणजे एक सत्तेसाठी काही पण करणार, हं, एखाद्याचं काय म्हणतात खून करणं, या सगळ्या गोष्टी तिथे चालत होत्या. आणि ही हं. जहागिरी, ही जुलूमशाही ही संपवायची होती. जरी करत असले तरी हे नको होतं. आपल्या स्वाभिमानाची, सत्त्वाची जाणीव शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे यांनाही होती. असं म्हणतात, की हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवाजी महाराज आहेत. पण त्यांना घडवणारे शहाजीराजे आणि राजमाता जिजाबाई तेवढ्याच महत्त्वपूर्ण आहेत. कारण वाह! त्या दोघांचा भूमिका महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अतिशय महत्त्वाची आहे. महाराष्ट्राच्या इतिहासाला स्वातंत्र्य, स्वाभिमान, सत्त्वाची जाणीव कुणी करून दिली असेल, तर जिजामाता आणि शहाजीराजे यांनी. वॉव! वॉव! आणि म्हणजे त्याच्यानंतर मग मी असं पण ऐकण्यात आलंय, वाचण्यात आलंय, की शहाजीराजेंनी निजामशाही सोडली होती, मग कुतुबशाहीकडे गेले होते. अँड हो, देन ते नंतर ॲक्चुअली काय झालं माहिती का? हं, शहाजी आणि लखुजी जाधव एकाच वेळेस निजामशाहीत हे करत होते, नोकरी ओके, करत होते. ओके.
हां, हं. पण एकीकडे शहाजीराजे तेवढेच पराक्रमी आणि खूप शूर. तर ते लखुजी जाधवांना कुठेतरी ते थोडंसं खटकायला लागलं, की आपल्यापेक्षा कुणीतरी वरचढ होतंय. ओह! ॲक्चुअली ओके. शहाजी राजांचे सासरे लखुजी जाधव, बरोबर? हं, हं, हं. आणि त्यामुळं निजामशाहीमधलं शहाजी राजांचं वाढतं महत्त्व त्यांना ते सहन होईना. म्हणून त्यांनी हो. मोगलांना जाऊन मिळाले ते लखुजी जाधव. ओके, ओके. हं, हं. आणि मुघल सत्ता ही नंतर म्हणजे ही दख्खनची सल्तनतपेक्षा मुघल सल्तनत वेगळी. हं, हं. नंतर ना मग मुघल सत्ता हे झाली आपल्यामध्ये काय म्हणतात एंट्री म्हणतात ना मुघल सत्तेची. हं, हं. ओके. म्हणजे तिकडून असं पण आलं म्हणजे. हां. ओके. आणि मग नंतर त्याच्यामध्ये काही म्हणजे शहाजी राजांनी ट्राय केलं होतं. म्हणजे पुणे जहागीर त्यांचं करण्याचं, इंडिपेंडंट बनायचं म्हणजे त्यांच्या हो, हो. प्रकारचं स्वराज्य. त्याच्याबद्दल काय बोलता येईल का? म्हणजे हो. ही नोकरी करता शहाजी राजांनी नंतर ना मग असं झालं की लखुजी जाधव यांनी एकदा शहाजी राजांना तिकडे अ, अ, किल्ला ह्याच्या मुघलांना जाऊन मिळाले. त्यांच्या दोघांमध्ये वैमनस्य आलं आणि मग त्याच्यामधून ते शहाजी राजांना त्यांनी एकदा पकडण्याचा प्रयत्न केला. एक ह्याच्यामध्ये किल्ला होता तिथे त्यांनी त्याच्यावर वेढा घातला आणि तिथे शहाजी राजांना पकडण्याचा प्रयत्न केला. पण हं, हं. शहाजीराजे काही हाताला लागत नव्हते. काय झालं माहिती का? हं, हं. मालोजी राजेंनंतर शहाजी राजे निजामशाहीमध्ये कसे गेले आपण ते बघूयात. म्हणजे 1605 साली जिजाबाईंचा जन्म झाला, राजमाता जिजामातेंचा. हं, आणि अ, नाही, लग्न झालं. शहाजी राजे आणि ओके, जिजामाता यांचं 1605 साली लग्न झालं. ओके, त्याच वेळेस मोगलांशी लढाई करताना इंदापूरच्या लढाईमध्ये मालोजी राजे धारातीर्थ पडले. म्हणजे ओके, शहाजी राजांचे वडील. ओके. मग त्यामुळे त्यांची जहागिरी, त्यांची सरदारकी ऑटोमॅटिकली शहाजी राजांकडे आली, मुलगाकडे. हां, ओके. मुलाकडे. आणि हं, हं. शहाजीराजे तेवढेच पराक्रमी, तेवढेच हं, शूर. हं, हं. निजामशहा त्यांच्या पराक्रमावर खुश झाला होता. म्हणजे त्यांची धडाडी, पटापट त्यांनी बरेचसे किल्ले ताब्यात घेतले होते. आणि मलिक अंबर म्हणून निजामशहाच्या दरबारात एक सरदार होता. तो खूप शूर होता, युद्ध निष्णांत होता. ते म्हणतात ना, सैनिकांना युद्धामध्ये तयारी कशी करायची, त्याचे धडे देत होता. त्यात त्यांनी शहाजी राजांना तयार केलं मलिक अंबरने. निजामशाहीच्या सरदारातले मलिक अंबर एक सरदार त्यांनी शहाजी राजांना तयार केलं आणि शहाजी राजे त्या निजामशाहीमध्ये जवळ-जवळ 20 ते 25 वर्ष होते. ओके. म्हणजे आपण जे मानतो लोकांना ते देव असतात. पण देवाला हां. वाचवणारे हे शिवाजी महाराज म्हणजे म्हणून तर ॲक्चुअली म्हणतात ना त्यांना आपण असं म्हटलं तरी चालेल, की हिंदवी स्वराज्याचे समय एक अवतारी पुरुषच आहेत ते. खरंच अवतारी बरं. पुरुष आहे. म्हणजे ज्या कुळातून जन्माला आलेले दोन्ही, ती सामान्य कुळं नव्हती. बरोबर आहे. रामायणातील एक प्रभू रामचंद्राचं कुळ, महाभारतातील श्रीकृष्णांचं कुळ आणि अशी बरोबर थोर आहे. लढाईवे कुळातून हे शिवाजी महाराजांचं अस्तित्व आहे. हो ना. त्यामुळे ग्रेटच, थोर ग्रेट आहे म्हणतात त्याला. ते तर आहेच. मी हे पण ऐकलं ॲक्चुअली की म्हणजे पुण्यामध्ये पहिले म्हणजे शिवाजी महाराजांनी पहिले ते जेव्हा लहान होते, तेव्हा त्यांनी गोल्डन प्लॉव म्हणजे जे आपलं हे असतं ना, प्लॉव म्हणजे आपलं मराठीमध्ये काय म्हणतात त्याला? हां, नांगर, नांगर. तर ते नांगर. गोल्डन नांगर हो, सोन्याचं नांगर. हं. त्यांनी हे केलं होतं. बरोबर, हो. पण हां. हे म्हणजे महाराजांना कसं-कसं सगळं तयार होतं. महाराज जरी केलं तरी ते असे काय म्हणतात त्याला बेस तयार होता. बेस तयार होता. हं. पुण्यात आले तरी असे ते कुणाचे काय म्हणतात ना अ, ह्याचे मांडलिक किंवा असे म्हणून नव्हते आले ते इथे पुण्यात. त्यांना हं. स्वतःच जहागिरी होती. निजामशाहीकडून मिळालेली तो आणि रा सरदार जहागिरी या त्यांच्या मुलगा, त्यांची बायको ह्याच्यावर ते होते. म्हणजे काहीतरी होतं. हे हं. सगळं घडवणारे कोण? शहाजीराजे. म्हणजे हं. बरोबर. शिवाजी महाराज जेवढे ग्रेट आहेत, तेवढेच त्यांचे वडील शहाजीराजे सुद्धा ग्रेट आहेत. कारण की म्हणजे ते ॲक्चुअली बेस तो बनणं खूप इम्पोर्टंट आहे. हां. असं. बनणं ते सोपं नाहीये ना, सगळं बरोबर तयार आहे. हे करणं. हो. म्हणजे खरं आहे. आपण म्हणतो ते 0 to 1 नेणं हां. हे खूप म्हणजे तेवढंच इम्पोर्टंट आहे जेवढं 1 to 10 किंवा 1 to 100 नेणं. अगदी, अगदी. खरं आहे. कुठल्या पण ह्याच्यामध्ये. म्हणजे ते हो, तेच. जेव्हा थांबलेलं असतं आणि पूर्ण म्हणजे बरोबर आहे. अपोझिट सगळे एवढे असतात. त्याच्यामध्ये थोडंसं हो, जरी हो. क्रिएट करणं खूप इम्पोर्टंट आहे. मग हो. थोड्याच्या वरनं मोठं होतंच. म्हणजे आता बघा नाही, ना साहजिकच आहे.
शिवाजी महाराजांनी पण ज्या लेव्हलचं काम केलं म्हणजे पहिले त्यांनी पण संभाजी महाराजांसाठी बेस बनवला तो बेसिकली. हो, आपण त्या पण हो. अँगलनी पण बोललं तर फायनल. असं. हो, हो. अगदी, अगदी. म्हणजे ते म्हणतात ना इनहेरिटन्स जसं आलं तर. हं, हं. म्हणजे महाराजांना ॲक्चुअली कसं झालं माहिती का? खूप सवंगडी चांगले मिळाले, विश्वासू आणि हं. त्या लोकांनी सुद्धा महाराजांना सहकार्य खूप केलं. म्हणजे महाराज आहेच आहेत, ग्रेट आहेच आहेत, पण त्यांच्या आजूबाजूला असणारे सवंगडी तेवढेच थोर आहेत. बरोबर. बाजीप्रभू देशपांडेंनी पावनखिंड लढवली. ती पावनखिंड जर आत्ता जाऊन बघितलं तर एवढी छोटीशी अरुंद अशी वाट आहे. आणि त्या वाटेमध्ये एवढ्या सगळ्या सैनिकांना अडवून महाराजांस सुखरूप विशालगडावर पोहोचवणं, त्याच्या पाठीमागे सुद्धा कहाणी आहे ती. म्हणजे एक ग्रेट म्हणजे लोकं थोर. तोपर्यंत स्वतःच्या अंगावर सगळे तलवारीचे वार घेऊन सगळं रक्त सांडतंय, सगळं रक्तबंबाळ झालेत सगळीकडून. श्वास इथपर्यंत आलेला आहे. पण जोपर्यंत आपले महाराज गडावर पोहोचत नाहीये, तोपर्यंत आपण आपला प्राण सोडायचं नाही. हे आत्ताच्या काळात कोण करते सांग ना? हो ना. बापरे! एवढ्या त्या लेव्हलचं हां. लॉयल्टी रॉयल्टी, आणि लॉयल्टी, ग्रेटनेस म्हणजे ग्रेटच होती ही लोकं सगळी. हो ना. ते आपण आता हं. फक्त आपण 2 सेंटेन्सनी बोललोय महाराज शहाजी राजांबद्दल. आता आपण पुढच्या एपिसोडमध्ये ते पण घेऊ येस. आणि शिवाजी महाराजांचं हे करू. येस. चालतंय. बेस्ट. तुम्हाला आजचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो थँक यू अँड आपण नक्की पुढच्या एपिसोडमध्ये भेटूयात.